फ्रेंड्स, अर्पणा म्हात्रे चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे। आज मी तुमच्याबरोबर एक छानशी फुलांची रांगोळी शेअर करणार आहे। अतिशय सोपी आणि झटपट होणारी अशी फुलांची रांगोळी आहे आणि तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ती काढू शकता। अतिशय सुंदर आहे आणि तुमची मुलं सुद्धा तुम्हाला ही रांगोळी काढताना मदत करू शकतात, इतकी ती सोपी आहे। वेगवेगळ्या प्रकारची मी फुलं घेतलेली आहेत, तुम्ही पाहू शकता। त्यामध्ये मी आंब्याची पानं घेतलेली आहेत, विड्याची पानं घेतलेली आहेत, सुंदरसा एक मुखवटा घेतलेला आहे लक्ष्मीचा। आणि ह्या फुलांपासून आपण सुंदरशी कराची रांगोळी तयार करणार आहोत। चला तर मग पाहूया ही रांगोळी कशी तयार करायची। हे बघा, माझी घराची लादी आहे ही 2x2 ह्या आकाराची आहे आणि 2x4 एवढ्या जागेमध्ये मी हा करा काढून घेतलेला आहे खडूने। कराची आउटलाइन करून घेतलेली आहे, खडू थोडासा ओला करून घेतलाय म्हणजे ती व्यवस्थित दिसते। आणि आता आपण हा करा छानपैकी फुलांनी सजवणार आहोत। चला तर मग ह्या रांगोळीला सुरुवात करूया। झटपट अशी फुलांपासून आणि पानांपासून सुंदर अशी कराची रांगोळी काढून दाखवलेली आहे। अतिशय सुंदर आणि सुबक दिसत आहे आणि फुलांपासून झटपट तयार होते आणि अतिशय आकर्षक अशी दिसते। तर ही रांगोळी तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी काढून तुमच्या घराची शोभा वाढवू शकता। लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी अतिशय सुंदर अशी ही रांगोळी आहे। तसेच नवरात्रीमध्ये काढण्यासाठी सुद्धा ही रांगोळी अतिशय सुंदर आहे। काय तर मग आजची रांगोळी आवडली का? मला नक्की कमेंट्स करून कळवा। अतिशय सुंदर आहे ना? लक्ष्मीपूजनाच्या दिवशी नक्की तुम्ही ही रांगोळी काढा आणि तुमच्या घराची शोभा वाढवा। तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा। असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी अर्पणा म्हात्रे चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा। बाजूला बेल आयकॉन असते ती सुद्धा नक्की प्रेस करा म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल। स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा। बाय फ्रेंड्स, नमस्कार।